नमस्कार, मी सुरेश चिरडे, आपण पाहतात महाराष्ट्र 24 न्यूज। माजी राज्यमंत्री संजय देशमुख यांचा शिवसेनेच्या उद्धव ठाकरे सेनेत प्रवेश निश्चित। दिवाळी आधी माजी राज्यमंत्री संजय देशमुख यांचा शिवसेना प्रवेश निश्चित असल्याचे विश्वसनीय सूत्राकडून माहिती मिळाली असून 19 ऑक्टोबर रोजी मातोश्री किंवा शिवसेना भवन येथे प्रवेश निश्चित असल्याचे बोलले जाते। ही बाब स्वतः संजय देशमुख यांनी स्पष्ट केली नसली तरी संजय देशमुख यांनी दिग्रस विधानसभा मतदारसंघातील अनेक शिवसेना पदाधिकाऱ्यांशी बैठक घेतल्याचे समजते। आमदार संजय राठोड यांनी शिंदे गटात प्रवेश घेतल्यानंतर दिग्रस विधानसभा मतदारसंघामध्ये निष्ठावान गट फोडका झाला होता, परंतु जर का संजय देशमुख यांचा शिवसेनेत प्रवेश झाल्यास दिग्रस विधानसभा मतदारसंघात पुनश्च शिवसेना घट्ट स्वरूपात उभी राहणार आहे। याबाबत शिवसैनिकांनी खालील प्रतिक्रिया दिल्या। दिग्रसमध्ये शिवसेनाची स्थापन झाली यवतमाळ जिल्ह्यामध्ये सर्वात आधी दिग्रसमध्ये, आणि त्यामुळे त्यावेळेस तुम्ही महत्त्वाचा दुवा होता आणि जुने शिवसैनिक म्हणून तुम्हाला आजही लोक ओळखतात। तर सध्याची परिस्थिती जी झाली की आमदार नामदार संजयभाऊ राठोड यांनी शिंदे गटामध्ये एंट्री घेतली आणि दिग्रस असं वाटत आहे की शिवसेनेपासून पोरकं झालं। तर आत्ताच्या बातम्या ज्या येत आहे आणि लोकांमध्ये चर्चा आहे की माजी राज्यमंत्री संजयभाऊ देशमुख शिवसेनेमध्ये प्रवेश करणार, तर शिवसेनेमध्ये संजयभाऊ देशमुख प्रवेश केल्यानंतर शिवसेनेला पहिले दिवस येतील संजीवनी मिळेल की कसं राहील तुमच्या मते, एक जुने शिवसैनिक या नात्याने? नाही, संजीवनी मिळू शकते। आता कसं आहे की दोघं सारखेच आहे, एकानं पहिला दगा दिला दुसऱ्यानं आत्ता दगा दिला, परंतु पक्ष वाढवण्याच्या दृष्टीनं संजय देशमुख शिवसेनेत येणं फार काळाची गरज आता दिग्रस मतदारसंघासाठी आणि जिल्ह्याचंही समजा जरा अर्थ जिल्ह्याचे ते कार्यकर्ते जमू शकते, त्याचे जिकडे तिकडे त्याची सध्याच्या परिवर्तनाच्या लोकांचे आहे आणि त्यांची सगळ्याची मानसिकता आहे सेनेत येण्याची, आणि याला जर संजय राठोडला जर चेक द्यायचा असेल तर संजय देशमुखच आवश्यक आहे। तसं जसं आता तुम्ही म्हटलं की संजय देशमुखनेही तेच केलं, पण संजय देशमुख आमच्या मताप्रमाणे ज्याचं आम्हाला समजतं की संजय देशमुख पदावर असताना म्हणजे नुसते शिवसेनेचे जिल्हा प्रमुख होते, आमदार नव्हते, कोणते मंत्री नव्हते आणि त्यांना तिकीट मिळाले नाही, त्यामुळे त्यांनी पक्षाचं केलं, पण पक्षाचं आमदार असताना असं त्यांनी केलं नाही। नाही नाही, आमदार असताना राहिला काय काही आवश्यकता नव्हती, वाल्याचा वाल्मीक केलं, त्याला 5 वेळ आमदार केलं, 2 वेळा मंत्रीपद दिलं आणि अशा पद्धतीनं नेमकं जे मागचं प्रकरण झालं त्या प्रकरणात मी माननीय मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी त्याला वाचवलं, अशा यातली बेमानी करणं फार मूर्खपणाचं झालं आणि पाठीत खंजीरच म्हणा लागेल त्याला शिवसेनेच्या। आणि आता पक्षाचं चिन्ह गेलं, पक्षाचं नाव गेलं, तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय असं काय वाटते महाराष्ट्राची परिस्थिती शिवसेनेची? काय शिव पक्ष चिन्ह पहिलं चिन्ह धनुष्यबाण नव्हतंच, पहिलं चिन्ह मशालच होतं बाळासाहेबाच्या वेळेस, त्याच्यानंतर धनुष्यबाण आलं। तर मशाल चिन्हावरही पहिले लोक खासदार निवडून आले, वामनराव माळीक आहेत, तुमचे छगन भुजबळ आहे, हे मशालीवरच निवडून आले। 2024 किंवा आता जेव्हा निवडणूक ज्यांचा मातोश्रीवर विश्वास आहे, जे मातोश्री सोबत आहे, उद्धव ठाकरे साहेबसोबत नाही पण बाळासाहेबाला जे मानणारा वर्ग आहे तो वर्ग आजही मातोश्री सोबत आहे, म्हणजे उद्धव साहेबासोबत आहे। आणि समजा भविष्यामध्ये 2024 निवडणुका जाहीर झाल्या, आता तुम्ही राजकीय क्षेत्रापासून अलिप्त आलिप्त, तर आता शिवसेनेचा प्रचार कराल किंवा शिवसेनेत सक्रिय भाग घ्यायला? तर वरिष्ठानं म्हणलं तर मी 13 दिवस बाहेर निघणार। मला असं विचारायचं आहे की आता शिवसेनेचे जे 2 गट पडले, एक एकनाथ शिंदे साहेबांचा आणि एक उद्धव साहेबांचा, आणि माननीय आमदार संजयभाऊ राठोड हे एकनाथ शिंदे गटात, अशा वेळेस दिग्रस शिवसेनेची जी आधीची परिस्थिती होती ती परिस्थिती जरा म्हणजे आम्हाला पत्रकार नात्यानं कमकुवत वाटत आहे। तर आता आणि अशा चर्चेनुसार दिग्रसमध्ये तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये अशी चर्चा सुरू आहे की माजी राज्यमंत्री संजयभाऊ देशमुख शिवसेनेत प्रवेश करणार आहे, तर त्यांनी प्रवेश केल्यानंतर शिवसेनेला पुन्हा बळकटी मिळेल किंवा जुने जे तुम्ही शिवसैनिक आहे तुमचा संजयभाऊ देशमुख यांना विरोध राहील की समर्थन राहील? नाही नाही नाही, आज पक्ष हा संकटाच्या घडीत सापडलेला आहे, जे आमचे होते ते आम्हाला सोडून गेले आहेत, आता हा राजकारणाचा कदाचित भाव असू शकेल, मात्र अशा वेळेला जर जो कोणी येत असेल आमच्याकडे आम्ही त्याचं स्वागतच करणार आहोत, मग तो संजय देशमुख असो अजून कोणी असो। आणि संजय देशमुखांबद्दल एक सांगतो आहे, तो आमच्याच लेकरू आहे, आमच्यातून गेला आहे,
आणि आमच्यात परत आलंय. हिंदीमध्ये एक म्हण आहे, सुबह का भटका अगर शाम को घर आ जाए तो उसको भटका हुआ नहीं कहते. त्या मुक्तीप्रमाणे आम्ही त्यांना स्वीकारणार. आता समजा येणारी विधानसभेची निवडणूक 2024 मध्ये होऊ शकते, काहींच्या मते आधी होऊ शकते. अशा 2024 च्या निवडणुकीमध्ये जर संजय देशमुखांना तिकीट मिळाली शिवसेनेची, उद्धव साहेब गटाची, बरोबर, तर तुम्हाला असं काय वाटते परिस्थिती संजय भाऊ राठोड यांचा सामना करून निवडून येऊ शकते की पुन्हा संजय राठोड निवडून येऊ शकतात? 1990 पासून आम्ही निवडून येण्यासाठीच लढत आलो आणि 95 पासून आम्ही विजयी रथ आमचा हाकलायला सुरुवात केली. आम्ही निश्चित विजयासाठीच लढणार आणि संजय देशमुख आमच्याकडे जर आले असेल किंवा येत असतील तर त्यांची जी शक्ती आहे ती शक्ती आणि आमची निष्ठावंत लोकांची शक्ती ही शक्ती महाशक्ती बनेल आणि डिग्रस विधानसभेवर पुन्हा शिवसेनेचा म्हणजे उद्धवसाहेब ठाकरे यांचा भगवा फडकल्याशिवाय राहणार रे, हा आम्हाला आत्मविश्वास आहे. आणि आजपर्यंतच्या ज्या निवडणुका झाल्या विधानसभेच्या, विधानसभेच्या असो की लोकसभेच्या असो, शिवसेनेचे दिग्रस तालुक्यामध्ये 42 ते 42 हजार दिग्रस मतदारसंघामध्ये शिवसेनेचे पक्के मतदान आहे. हे 42 हजार मतदान संजय देशमुख यांच्याकडे पलटवण्यात जुने नवे शिवसैनिक यशस्वी होतील? बिलकुल 100% होतील, कारण 38 ते 40 वर्ष मलाच झाले शिवसेनेत. माझ्यासारखे बरेच असे कार्यकर्ते आहेत जे पडद्यामागे आहेत आणि जे निष्ठावंत आहेत उद्धवसाहेब ठाकरेंना, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना आणि शिवसेनेला. आम्ही शिवसेनेच्या विचाराला वाहलेले लोक आहोत. आम्हाला पदं नको आहेत, सत्ता नको आहेत, आम्हाला हवा आहेत भगवा फडफडणारा दिग्रस तालुका मतदारसंघ. आता शिवसेनेची पहिली निशाणी धनुष्यबाण होती जी गोठवल्या गेली, बरोबर, आणि नवीन चिन्ह मशाल लोकांमध्ये रुजवण्याकरिता आता शिवसैनिकांना विशेष असे परिश्रम घ्यावा लागेल चिन्हाबाबत? काही काही विषय विशेष नाही, विशेष म्हणजे असं काहीच नाही. 1985 पहिली निवडणूक आणि पहिले आमदार आमचे निवडून गेलेत ते माननीय तत्कालीन माननीय आमचे नामदार छगनभाऊ भुजबळ हे मशाल या चिन्हावर निवडून आले. मोरेश्वर सावे मशालवर निवडून आले. मुंबई महानगरपालिका ही आम्ही मशाल चिन्हावर लढली, शिवसेना प्रमुखांनी ती निवडणूक जिंकून दाखवली. त्यामुळे आम्हाला चिन्हाचा आम्हाला काही हे नाही, आम्हाला निष्ठेचा विषय आहे आमचा. आणि निष्ठावंत ह्या मतदारसंघात निश्चितच आहेत. थोडा बहुत फरक पडत असते, घर जुनं जर झालं तर त्याची पडझडी होत असते. बस आम्ही ह्या घटनेला त्या विभाग त्या हिशोबानं पाहत आहोत आणि त्यांनी जास्त प्रभाव आमच्यावर पडेल असं आम्हाला मुळीच वाटत नाही. आणि निश्चित तोडीस तोड म्हणून संजय राठोड साहेबांना आम्ही टक्कर देऊ आणि विजय प्राप्त करू. जय हिंद, जय महाराष्ट्र. आजची जी शिवसेनेची परिस्थिती आहे आणि तुम्ही ज्यावेळेस शिवसेनेचे शहर प्रमुख होता, आता माननीय नामदार संजय भाऊ राठोड हे शिंदे गटात गेले उद्धव ठाकरे गटाचा सोडून, आणि आता उद्धव ठाकरे गटाची शिवसेना दिग्रसमध्ये कमजोर झाल्यासारखी झाली. आणि त्याच्यामध्ये काय झालं की आता अशी चर्चा आहे दिग्रसमध्ये की माजी राज्यमंत्री संजय भाऊ देशमुख शिवसेनेत प्रवेश करू शकतात, तर याबाबत तुम्हाला काय वाटते की त्यांनी प्रवेश करावा, तुमचा पाठिंबा राहील, तुम्ही त्याच्यासोबत राहाल? स्वागत आहे यायला, कारण ते माजी जिल्हा प्रमुख आहे देवी, त्यामुळे त्याचं स्वागत आहे, शिवसैनिकच आहे, त्यामुळे त्याचं स्वागत आहे त्याच्या. आणि तुमचा काही विरोध नाही त्यांना? नाही नाही. तर बाकीचे जे शिवसैनिक आहे दिग्रजचे, आता तुम्ही समजा तब्येतीमुळे हे झालं आणि जुने शिवसैनिक आहे ज्यांनी पक्ष सोडला, नवीन शिवसैनिक आहेत काही, त्यांनी संजय देशमुखच्या पाठीशी राहावं असं तुम्हाला वाटते? बिलकुल. संजय भाऊ राठोड यांनी ज्यावेळेस शिवसेना सोडली त्यावेळेस असं भासत होतं की दिग्रस तालुक्यामधून असं कोणी समोर येणार नाही जे उद्धव साहेबांना साथ देणार, परंतु तुम्ही काही युवक या ठिकाणी शिवसेनेचे समर्थक म्हणून शेवटपर्यंत राहिलात आणि आजही आहे. तर दिग्रस तालुक्यामध्ये अशी सध्या चर्चा आहे की माजी क्रीडा राज्यमंत्री संजय भाऊ देशमुख यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश होणार आहे, आणि असं असताना त्यावेळेस आत्ताची सध्याची एक शिवसेनेचे निष्ठावंत म्हणून तुमची काय भूमिका राहील संजय भाऊ देशमुख यांच्या प्रवेशावर? सर्वप्रथम जय महाराष्ट्र. बघा, या प्रसंगावर मला तुकाराम महाराजांच्या अभंगातील ओवी आठवत आहे. अवगुणांच्या हाती आहे अवगीचं फजिती, नाही पत्रास हवे चाड प्रमाण ते फिके गोड, विष तांब्या वाटी भरली लावू नाही ओटी, तुका मने भाव शुद्ध सोंग व्हावा. याचा भावार्थ असा येतो की अवगुणी जे लोक आहेत
त्यांच्या हातात फजिती ही येणारच आहे. हे जे अवगुणीपणा यांनी केला, जे बंडखोरी गद्दारी यांनी केली, भविष्यात तुम्ही बघा, यांच्या हाती फजिती येणारच आहे. वीज तांब्या वाटी भरली लावू नाही ओटी, याचा अर्थ असा होतो की जर सोन्याच्या वाटीत तांब्याच्या वाटीत जर वीज दिलं, ते तुम्ही प्राशन केलं, तर ते तुमच्या शरीराला घातकच ठरणार आहे. याचा अर्थ की मंत्रीपदाचा तुम्हाला लालच त्यांनी दिला आणि तुम्ही एवढ्या चांगल्या सुसज्जन सुसंस्कृत अशा उद्धवसाहेब ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसून तुम्ही मंत्रीपदासाठी ही गद्दारी जी केली, तर याचं भविष्यात तुम्हाला, आता तुम्ही फेसबुक आणि व्हॉट्सॲप सगळेजण वापरता, इंस्टाग्राम आहे, याच्यावर हे 40 जे आमदार आहेत यांच्या जे पोस्टिंग्स येतात, अर्ध्यांनी तर कमेंट सेक्शनच बंद केलेलं आहे. आणि अर्धे जे लोकांचं कमेंट सेक्शन उघडं आहे, आपण सगळेजण पाहू शकता की त्याच्यावर किती विरोधात यांच्या कमेंट्स सुरू आहे. यामुळं संजय भाऊ देशमुखांचा आता इकडे जी येण्याची चर्चा सुरू आहे. बघा, शिवसेनेला संपवणारे निघाले होते की शिवसेना संपली, शिवसेना संपली. राणेंच्या वेळेस तसंच, भुजबळ साहेबांच्या वेळेसही तसंच म्हणण्यात आलं होतं आणि एकनाथ शिंदे साहेबाच्या वेळेस तीच परिस्थिती. परंतु शिवसेना ही ना कधी भविष्यातही संपेल ना कधी संपणार. त्यामुळे कसं आहे, संजय भाऊ देशमुख सारखे जे नेते आहेत, त्यांनी आज इकडचा हे जे मार्ग त्यांनी हे केला आहे, उद्धव साहेबांची साथ देण्याची त्यांनी जे ठरवलेली आहे, तर नक्कीच त्यांना आम्ही सोबत घेऊन चालू आणि त्यांनासुद्धा आमची 100% साथ राहील. असं ज्या पद्धतीनं मागच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 6 होता तुमचा, आणि नेमकं त्या प्रभाग क्रमांक 6 मध्ये संजय भाऊ देशमुख यांचे समर्थक, यांच्याशी आपली राजकीय कट्टरता हे होती, विरोधक होते राजकीय कट्टर. आता परिस्थिती जर संजय देशमुख तुमच्या शिवसेनेत आले आणि समजा तुम्हाला शिवसेनेची संजय देशमुखांनी नगर परिषदेकरिता तिकीट दिली, तर जे त्यावेळेसचे विरोधक होते, तुम्हाला आशा आहे की ते विरोधक तुमच्या सोबत राहतील, संजय देशमुख समर्थक? बघा कसं आहे, आजची जी आता परिस्थितीनुसार मी तुम्हाला सांगतो की तुम्ही मला ओळखता आणि दिग्रसकरची जनता मला ओळखते. जे माझ्या मनात आहे, जे माझ्या डोक्यात आहे, तेच मी लोकांपुढे सांगत असतो. माझा दुटप्पी भूमिका माझी नसते. तर त्यामध्ये तुम्हाला विश्वासाने असं सांगतो की चालत्या गाडीतून आम्ही सगळे उतरलेलो, आपला सर्वांना माहिती आहे. आणि चालत्या गाडीतून उतरणं म्हणजे आम्हाला कुठल्या गोष्टीची लालसा नाही आहे, ना पदाची, ना कुठल्या आमचे ठेकेदारी घ्यायची आहे, ना कुठले 2 धंदे आमचे आहे, ना कोणत्या शाळेच्या तुकड्या मला वाढवायच्या आहे. त्यामुळं जेही कार्यकर्ते इकडे येतील, संजय भाऊ देशमुखचेही असो, त्यांनी ज्यांनाही उमेदवारी दिली मला त्याचा फरक पडणार नाही. मी स्वतःहून त्यांचंही काम करेन. आणि समजा मला उमेदवारी भेटली, तर मला माझ्या स्वभावाच्यानुसार तर एवढं वाटते की मी सगळ्याला घेऊन चालणारा व्यक्ती आहे आणि 100% आम्ही सगळे मिळूनच एकत्ररित्या काम करू. पक्ष संघटनेमध्ये तुम्ही जे आता निष्ठावानमधून जे आहेत, दिग्रस तालुक्यामध्ये असे बरेच शिवसैनिक आहेत, तर तुमच्या अशा अंतर्गत चर्चा चालतात की संजय देशमुख आल्यानंतर आपलं असं होईल किंवा संजय देशमुखला समर्थन करायचं न करायचं, तर जे निष्ठावान शिवसैनिक आहे यांचं म्हणणं काय आहे की संजय देशमुख आले तर बरं होईल किंवा संजय देशमुख पक्षात नको, अशी काही चर्चा होती तुमच्यामध्ये? तशी तर सध्या चर्चा काही नाही आहे, कारण सध्या ज्या लोकांनी उद्धव साहेबांना, ज्या प्रसंगातून उद्धव साहेबांनी ज्या लोकांना म्हणजे त्यांच्या संकटातून बाहेर काढलं आणि त्याच लोकांनी उद्धव साहेबांना संकटात टाकलं, तर अशा लोकांना नेस्तनाबूत करण्यासाठी कोणीही जरी आलं तरी आम्ही त्यांचं स्वागतच करणार आहे, साहजिक आहे. महाराष्ट्रामध्ये 2 गट पडले शिवसेनेचे आणि नुकतं चिन्हही गोठवलं गेलं, नवीन चिन्हही मिळाले आणि दिग्रस मतदारसंघामध्ये अशी परिस्थिती झाली की ज्या आधीची संजय भाऊ राठोड हे शिवसेनेचे आमदार असताना शिवसेना ज्या पद्धतीनं वाटत होती दिग्रस तालुक्यामध्ये, ती पद्धत आता त्या पद्धतीची आता शिवसेना पॉवरफुल वाटत नाही आहे.
आणि आता लोकांच्या माहितीमुळे सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा अन्य क्षेत्रातून असं अशी एक दिग्रस तालुक्यामध्ये चर्चा सुरू आहे की माजी राज्यमंत्री संजय भाऊ देशमुख शिवसेनेमध्ये प्रवेश करणार, म्हणजे उद्धव साहेबांच्या गटामध्ये. तर एक नवीन शिवसैनिक जुने शिवसैनिक नवीन शिवसैनिक जे आजही कार्यरत आहे त्यापैकी आपण एक नवीन शिवसेनापैकी एक आहे, तर आपली भूमिका काय राहील जर संजय भाऊ देशमुख शिवसेनेत आले तर? सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे आणि शिवसेना ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये बंडखोरी झाल्यानंतर तेवढ्याच ताकदीनिशी या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या निवडणुका असो किंवा पक्षबांधणी संदर्भात असो ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या पद्धतीने शिवसेनेला मदत मिळत असेल त्या त्या ठिकाणी शिवसेनेचे नेते हे संपूर्ण महाराष्ट्रभर पक्षबांधणीसाठी पिंजून काढत आहे. आणि सन्माननीय माजी क्रीडा राज्यमंत्री संजय भाऊ देशमुख यांचा शिवसेना पक्ष प्रवेश ही बातमी आम्हालाही कळली आहे. या कठीण काळात जर सन्माननीय संजय भाऊ देशमुख हे शिवसेना पक्षप्रमुखांना साथ देत असेल तर या दिग्रस तालुक्यातील तळागाळातील निष्ठावान शिवसैनिक हा त्यांच्या पाठीशी खांद्याला खांदा लावून येणाऱ्या निवडणुकीत त्यांच्यासोबत काम करेल आणि मोठ्या ताकदीनिशी सन्माननीय संजय भाऊ देशमुख यांना या दिग्रस विधानसभेमध्ये त्यांना निवडून आणेल आणि या गद्दारांना पायचित करेल. जसं आजपर्यंतच्या ज्या निवडणुका झाल्या आपल्या दिग्रस विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवार कोणी असो या दिग्रस विधानसभामध्ये असे ओबीसी असेल किंवा इतर समाजाचे असेल असे 42 ते 44 हजार मतदान हमखास पडतात, तर हे 42 ते 44 हजार मतदान संजय भाऊ देशमुख खेचण्यात यशस्वी होईल का आणि त्याबद्दल जुन्या नव्या शिवसैनिक प्रयत्न करतील का? बिलकुल, ज्या पद्धतीने आम्ही या बंडखोरांसाठी जीवाचं रान केलं घराघरापर्यंत जाऊन शिवसेना ही घराघरात पोहोचली त्याच पद्धतीने सन्माननीय संजय भाऊ देशमुख यांच्यासाठी आम्ही तळागाळात घराघरापर्यंत पोहोचून त्यांचं काम करू आणि ओबीसी वर्ग असो किंवा इतर कोणताही समाज असो त्या प्रत्येक समाजापर्यंत जाऊन आम्ही सन्माननीय उद्धव साहेबांचे हात बळकट करण्याकरिता त्यांना विनंती करून सन्माननीय संजय भाऊ देशमुख यांना निवडून आणू आणि शिवसेना पक्ष हा महाराष्ट्रभर वाढण्यास आम्ही त्यांना मदत करू. दिग्रस तालुक्यामध्ये काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, भाजप आहे, पण दिग्रसच्या स्थानिक क्षेत्रामध्ये असं नेहमी घडलेलं आहे की संजय देशमुख समर्थक आणि तुम्ही असे नेहमी असे राजकीय वादविवाद चालत राहिले तुमचे, तर आता संजय देशमुख जुळल्यानंतर त्यांचे जे कार्यकर्ते आहे जे नेहमी तुमच्यासोबत वादविवाद करत होते त्यांच्याशी जुळून घ्याल का? बिलकुल, ज्या ठिकाणी सन्माननीय उद्धव साहेबांबद्दल ते लोक सिंपथी दाखवत असेल किंवा प्रेम दाखवत असेल आणि शिवसेना वाढण्याकरिता ते लोक शिवसेनेत येत असेल तर आम्ही बिलकुल त्यांच्याशी जुळून घेऊ आणि एक शिवसैनिक म्हणून आम्ही सर्वजण मिळून काम करू. संजय देशमुख यांना दुसऱ्या गटाकडून यवतमाळ वाशिम लोकसभा उमेदवारीची ऑफर असल्याची सुद्धा चर्चा असून संजय देशमुखांनी मात्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश घेण्याचे ठरवल्याचे समजते. अफजल खान, ऋषिकेश हिराजसह मी सुरेश चिरडे, महाराष्ट्र 24 न्यूज, दिग्रस, यवतमाळ. आमच्या पुढील बातम्यांचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.